मित्रांनो, या वर्षी मी तुम्हाला सांगू का, मी खूप आनंदी आहे बिकॉज गुगल पिक्सेल 7 आणि 7 प्रो लॉन्च झालेले आहेत इंडियात. म्हणजे पिक्सेल 3 लास्ट आलेला, त्याच्यानंतर त्यांचे जे बजेट सिरीजचे ए सिरीज असतात तेवढेच फक्त लॉन्च होतात. फॉर एक्झाम्पल पिक्सेल 6A 5A वगैरे आहेत. पण तुम्हाला सांगू, ते बजेटचे जरी असले तरी महाग होते. म्हणजे 6A जो आहे तो 43,000 44,000ला वगैरे होता. आणि आता हे जे लॉन्च झाले ते खूप चांगल्या प्राइस वरती लॉन्च झाले. म्हणजे लिटरली हा 50,000 विथ ऑफर्स मध्ये मिळतोय आणि हा 70,000. आता बरेचसे हे लॉन्च झाल्यानंतर बरेचसे लोकांनी मला प्रश्न विचारला की मी कुठला घ्यावा, या दोन्हीपैकी कुठला जास्त व्हॅल्यू फॉर मनी आहे. तर मी तुम्हाला 5 गोष्टी अशा सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही व्यवस्थित डिसिजन तुमचा करू शकाल, वेदर यू शुड बाय पिक्सेल 7 और पिक्सेल 7 प्रो. ते सांगण्याच्या अगोदर मित्रांनो, जर का पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आमची जी मराठी टेक कम्युनिटी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. बरेच लोक येतात, बघतात आमचा व्हिडिओ, आवडतो सुद्धा, पण सबस्क्राईब करत नाहीत आणि लाईक करत नाहीत. करा, दॅट विल बी फॅन्टॅस्टिक. आधीच तुम्हाला आभारी आहे म्हणून टाकतो. चला तर चालू करूया. सगळ्यात आधी मला तुम्हाला डिस्प्ले बद्दल सांगू दे. परफॉर्मन्स मी एंड मध्ये सांगणार आहे, कारण की परफॉर्मन्सच्या बाबतीत आय एम नॉट टू शुअर अबाउट इट. आणि का मी असं म्हणतो याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. पण पहिल्यांदा तुम्हाला डिस्प्ले बद्दल सांगू दे. पिक्सेल 7 जो आहे तो 90 हर्ट्ज फुल HD डिस्प्ले वरती होतो. ह्याचा 2K डिस्प्ले आहे आणि 120 हर्ट्ज सुद्धा आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमच्या डोळ्यांना दिसणार नाही 2K आणि फुल HD मध्ये जास्त फरक. हा थोडा जाणवेल, बट फॉर 99% ऑफ पीपल पिक्सेल 7 जो आहे फुल HD बरोबर तो खरंच चांगला आहे. हो, 90 हर्ट्ज आहे, 120 हर्ट्ज असतं तर चांगलं झालं असतं. दॅट इज अ स्मॉल मिस आय विल से. पण तरी सुद्धा मोस्ट ऑफ द पीपल त्यांना हा जो पिक्सेल 7 आहे तो आवडणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, पिक्सेल 7 प्रो कडे तुम्ही बघत असाल तर तुम्ही 20,000 रुपये जास्त देताय, म्हणजे जवळजवळ 70,000 रुपये देताय. आता जेव्हा 70,000 देताय आणि तुम्ही दुसरे स्मार्टफोन्स बघता तर तुम्ही विचार करता की नाही, प्रत्येक गोष्ट पाहिजे त्या फोनमध्ये. परफॉर्मन्स चांगला पाहिजे, डिस्प्ले चांगला पाहिजे, सगळं काही त्याच्यामध्ये लेटेस्ट पाहिजे, फ्लॅगशिप लेवलचं पाहिजे. तर त्या बाबतीत परफॉर्मन्समध्ये थोडा हा नक्की मार खातो. जो सेकंड जनरेशनचा टेन्सॉर चिपसेट आहे ना, त्याचा अंतुतो स्कोर 7-7.5 लाख येतो. आजकाल फ्लॅगशिपचे जे स्कोर्स यायला लागले ते 1 मिलियन 1.1 मिलियनच्या दरम्यान यायला लागले. तर परफॉर्मन्सच्या बाबतीत मी सांगायचं झालं तर 70,000 मध्ये तुम्हाला तो परफॉर्मन्स मिळतोय, विच आय डोंट थिंक इज गुड. बट पिक्सेल 7च्या बद्दल सांगायचं झालं तर 50,000ला टेन्सॉर G2 चिपसेट जी आहे ती खरंच चांगली आहे. ही 5nm चिपसेट आहे. ह्याच्यामध्ये 4300 मिली एम्पियर ची बॅटरी आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये 5000 ची आहे. मॉडरेट युसेज मध्ये तुम्हाला दिवसभर जाईल, पण हेवी युसेज वगैरे असेल तर संध्याकाळी तुम्हाला चार्ज करायला लागेल. तसं होणार नाही पिक्सेल 7 प्रो मध्ये. पण तरी सुद्धा 4300 इज गुड इनफ फॉर मोस्ट. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट जी मी तुम्हाला सांगतोय ती ह्याची जी प्राइस आहे त्या हिशोबाने सांगतो. कॅमेराच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिक्सेल डिव्हाइसेस आर ऑलवेज ऑन द टॉप. हा म्हणजे टॉप 2-3 मध्ये असतात. ह्यांचे कॅमेराज खरंच चांगले ट्यून्ड असतात. पण पिक्सेल फोनच्या कॅमेराबद्दल एक सांगायचं झालं तर त्यांचं पोस्ट प्रोसेसिंग जास्त असतं. त्यांचा भर जास्त नसतो की कुठला त्याच्यावरती सेन्सर वगैरे आहे. पण जेव्हा तुम्ही एकदा फोटो काढता त्याच्यावरती जे कम्प्युटेशनल मॅजिक ते करतात ना, ते खरंच चांगलं आहे. तर पिक्सेल 7 प्रो मध्ये तुम्हाला ट्रिपल कॅमेरा सेटअप मिळतो. एक जो एक्स्ट्रा कॅमेरा आहे तो आहे ह्याचा टेलिफोटो. हा, जर का तुम्हाला टेलिफोटो मध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की तुम्ही ह्याच्याकडे बघा, कारण की हा ट्रिपल कॅमेरा सेटअप आहे, हा डुएल कॅमेरा सेटअप आहे. प्रायमरी सेन्सर दोघांचेही 50 मेगापिक्सेलचे आहेत. दोघांचे फोटो जर का तुम्ही बघितले प्रायमरी सेन्सर बरोबर तर ते इक्वल येतात, काहीही फरक नाहीये. फरक हा आहे की ह्याच्यामध्ये जो तिसरा कॅमेरा आहे तो टेलिफोटोचा आहे. म्हणजे तुम्हाला जर का तसे फोटो जास्त पाहिजे असतील तर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार नाही. पण एक गोष्ट सांगतो, ह्याच्यामध्ये सुद्धा 8x तुम्हाला सुपर रेज झूम मिळतं. म्हणजे थोडं बहुत तुम्हाला झूम किंवा टेलिफोटो पाहिजे असेल तर सुपर रेज झूम तुम्ही पिक्सेल 7 वरती वापरू शकता. तर म्हणण्याचा उद्देश हा आहे की डेफिनेटली जर का कम्पेअर केलं तुम्ही प्राइसला तर पिक्सेल 7 जो आहे ना तो जास्त व्हॅल्यू फॉर मनी वाटतोय. बघा, OS जर का तुम्ही बघितलं दोघं सेम, अतिशय क्लीन UI मिळणार, ब्लोटवेअर वगैरे मिळणार नाही. तुम्हाला दोघांमध्ये अपडेट जे आहेत ते 3 वर्षाचे मेजर अपडेट्स मिळणार. Android 13 आउट ऑफ द बॉक्स तुम्हाला मिळतंय. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवणार नाही दोन्हीमध्ये. मल्टीमीडिया बद्दल सांगायचं झालं तर दोघांचेही सेम आहेत. हो, ह्याचा 2K डिस्प्ले आहे, मोठा डिस्प्ले, त्यामुळे तुम्हाला 7 प्रो वरती जरा जास्त चांगलं वाटेल मल्टीमीडिया. पण ऑडिओच्या बाबतीत खरंच दोघंही एकदम सिमिलर आहेत. डिस्प्लेच्या बाबतीत मी म्हणेन 7 प्रो थोडा चांगला आहे, पण तरी मल्टीमीडिया दोघांमध्येही मी म्हणेन जवळजवळ इक्वल आहे. आणि बाकीचे फीचर्स, वायरलेस चार्जिंग, IP रेटिंग, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते दोघांमध्ये सेमच आहेत. म्हणजे मेन फरक जर का बघायला गेलं तर याच्यामध्ये डिस्प्ले थोडा चांगला आहे. 2K चा डिस्प्ले, 120 हर्ट्ज आणि मोठा डिस्प्ले आहे आणि मोठी बॅटरी आहे आणि एक कॅमेराचा जो सेन्सर आहे टेलिफोटो तो एक्स्ट्रा आहे. याच्यासाठी तुम्ही 20,000 रुपये द्यायला पाहिजे का? आय डोंट थिंक सो. म्हणजे 70,000 जर का तुमचं बजेट असेल तर तुम्ही दुसरे सुद्धा फोन आहेत, S22 वगैरे कडे सुद्धा बघू शकता. त्याच्यामध्ये काही गोष्टी बऱ्याच चांगल्या आहेत. ह्याच्यामध्ये मित्रांनो एक गोष्ट मला आवडली नाही, दोन्ही फोन्स मध्ये वायरलेस चार्जिंग आहे
आणि चार्जिंग सुद्धा आहे, पण स्पीड काय आहे ह्याच्यामध्ये 23 वॉट आणि याच्यामध्ये 20 वॉट. म्हणजे आजकाल 10,000चे जे फोन्स असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 18 आणि 20 वॉटचं चार्जिंग मिळतं अँड 50 आणि 70,000 देत आहे आणि एवढं लो चार्जिंग. दॅट इज नॉट रिअली गुड. हो, वायरलेस चार्जिंग सुद्धा सेम स्पीडमध्ये होतं, पण तो स्पीडच कमी आहे. त्यामुळं आय एम नॉट व्हेरी हॅपी अबाउट दॅट. त्यांनी ॲटलीस्ट 40-45 वॉटपर्यंत घेऊन जायला पाहिजे होतं. ह्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या पिक्सेल 7 आणि पिक्सेल 7 प्रो बद्दल. अजूनही सांगतोय, परत मी रिपीट करतोय की मला वाटतं की डेफिनेटली पिक्सेल 7 जो आहे तो जास्त व्हॅल्यू फॉर मनी आहे. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजूनही काही प्रश्न असतील पिक्सेल 7 बद्दल नक्की विचारा. आणि आमच्या हिंदी चॅनलवरती मी पूर्ण अनबॉक्सिंग फर्स्ट इम्प्रेशन्स केलेलं आहे. आय कार्डमध्ये तुम्हाला व्हिडिओ देतो, नक्की जाऊन तो बघा. बट ओव्हरऑल आय एम व्हेरी व्हेरी हॅपी दॅट फायनली त्यांचे जे फ्लॅगशिप्स आहेत, गुगलचे जे पिक्सेल फ्लॅगशिप्स आहेत ते इंडियामध्ये येत आहेत आणि गुगल इंडियाला जास्त महत्त्व देतं ह्या फोन्सबद्दल. अँड आय एम व्हेरी हॅपी अबाउट इट. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.